नमस्ते. मी आज कोबीची मंचुरियन भजी बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हा कोबी आहे, म्हणजे हा ना, हा भजीचा प्रकार दाखवते मी आधी. हा कोबी अर्धा पाव किलो आणला होता मी. अर्धा पाव घेतला आहे. हा कोबी किसून घेतला आहे, बारीक बारीक चिरून घेतला आहे. त्यासाठी अद्रक लसूणची पेस्ट आहे, म्हणजे अद्रक आणि लसूण चेचून घेतली आहे. हे लाल मिरची पावडर आहे, म्हणजे मसालाच आहे घरातला. हे कॉर्नफ्लॉवर आहे थोडंसं. आणि हे आहे ना, मैदा आहे. हे मैदा कसं माहिती आहे, जेवढं कोबीमध्ये लागेल ना तेवढं घ्यायचं. आणि हे मीठ आहे, हे मीठ आहे. म्हणजे हे मैदा आहे ना, जसं जेवढं कोबीला लागेल ना, भजीसारखं आपण भजी बनवतो ना त्या पद्धतीनेच हे मैदा त्याच्यामध्ये घ्यायचा आहे कालवायला. आणि त्याच्यानंतर हा चटणीचा प्रकार आहे. हे शिमला मिरची एक आहे, हे तेल आहे, हे शेजवान चटणी आहे, हे सोया सॉस आहे, हे रेड चिली सॉस आहे. आणि त्याच्यासाठी आहे ना, मी मिरची ही सुकलेली मिरची बी काढून आहे ना, फक्त त्याची साल घेतली आहे. आणि हे 2-4 पाकळे लसणीचे आहेत. हे आहे ना, बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आणि हे पाणी आहे, हे तेल आहे. म्हणजे हा सगळा आहे ना, हा चटणीचा प्रकार आहे. आणि हे भजीचा प्रकार आहे. हा इथे आहे ना, हा सगळा भजीचा प्रकार. आधी मी हे ना भजीचं सगळं तयार करते पहिलं. ही थोडीशी ही अद्रक आणि लसूणची पेस्ट घ्यायची, थोडीशी घ्यायची. हे थोडं मीठ घ्यायचं, जे आपल्याला चवीला लागेल तेवढं. हे थोडी मिरची पावडर घ्यायची. हे कॉर्नफ्लॉवर आहे, ते मिळतो पॅकेट कॉर्नफ्लॉवरचा, ते आणायचं. आणि हे कसं मैदा आहे, हे मैदा कसं माहिती आहे, जेवढं त्याला लागेल ना तेवढा घ्यायचा. त्याला काही प्रमाण नाही आहे. जेवढं कोबी असेल ना तेवढं तर मैदा घ्यायचा, पाणी टाकून भिजवून घ्यायचं गरगरीत करून. आता मी हे कालून घेते, म्हणजे जसं मैदा लागेल तसं मी टाकते त्याच्यामध्ये. हे कसं याच्यामध्ये पीठ लागेल ना तसं घ्यायचं आहे मैद्याचं. हे कसं मी आपण कांदा भजी वगैरे कशी करतो तशाच प्रकारची भजी करायची आहे. याचं पाणी टाकून चांगलं गरगरीत करून घ्यायचं आहे. हा कसा कोबी दिसला नाही पाहिजे एवढा मैदा घ्यायचा त्याच्यामध्ये. पाव किलो मैदा लागतो. हे असं झालं आहे भजीचं कालवून. कोबीमध्ये पीठ वगैरे टाकलं आहे सगळं. आता मी छोट्या छोट्या ना भज्या काढते. तेल ठेवलं आहे गरम करायला, तेल पण तापलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना हे असे छोटे छोटे टाकते. छोटे छोटे भजे टाकायचे. असे छोटे छोटे आहेत ना, असे भज्या काढून घ्यायचे तळून. ते गोल्डन कलर करायचा आणि असे काढायचे. हे असे सुद्धा खायला छान लागतात. मग ते चटणी बरोबर किती चांगले लागतील. म्हणजे आता हे मी सगळे असे भज्या काढून घेते आणि नंतर मग चटणीचा प्रकार करते. असे मिरची आहेत ना, बिया काढून टाकायच्या आणि नुसते साळी घ्यायच्या. आणि 2-4 पाकल्या लसूणच्या घेतल्या. आता मिक्सरला लावून घेते. थोडी अद्रक लसूणची पेस्ट टाकते त्याच्यात. हे थोडंसं हे अद्रक लसूण घेते, म्हणजे ती बारीक वाटून निघेल ना म्हणून. आता मी चटणी बनवते. भजी झाली आहे तळून, ही बघा भजी छान झाली आहे. ही बघा कोबीची भजी. आता मी चटणी बनवते. शिमला मिरची आहे ना ती पहिली तेलात टाकते. थोडंसं तेल घेतलं आहे.
हे जरा नरम व्हायला पाहिजे, मग नंतर मी त्याच्यामध्ये ते सगळं टाकते. हे जरासं हे झाले आहे, भाजले आहे. आता त्याच्यामध्ये हे मिरची वाटली आहे ना मी, मिरची आणि लसूण आणि अद्रक हे सर्व वाटलं आहे ते आता टाकते त्याच्यामध्ये. मिरची घेताना कसं लाल मिरची आपण घेतली ना त्याच्यातली बिया काढून टाकायच्या, नाही तर कसं माहिती आहे तिखट होणार. आता त्याच्यामध्ये आहे ना हे रेड चिली सॉस 1 चमचा घेते. हे बघा, हे सोया सॉस आहे ते पण 1 चमचा घेते. आता मीठ टाकते आणि शेजवान चटणी टाकते. हे मिरची पण चांगलं शिजलं आहे त्याच्यामध्ये आणि कलर पण चांगला आला आहे. आता त्याच्यामध्ये शेजवान चटणी टाकते. एक पॅकेट टाकायचं असं आणून, 10 रुपयाला भेटतं ते. तसं रोज रोज पण सारखं करून नाही खायचं हे वस्तू असे, त्यांनी कसं केसं बिसं गळतात. पोरग्यांनी सुद्धा असं जास्त नाही खायचं, म्हणून मी असे बाहेरची वस्तू कधी बनवत नाही. आता याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. छान झाले चटणी. आता मी थोडं पाणी टाकते. याच्यामध्ये काय मी कलर बिलर नाही वापरलाय. आता याच्यामध्ये भज्या बनवल्या आहेत ना हे टाकते. गॅस जरा बारीक करते. ही आपली मंचुरियन भजी तयार आहे. जरा वाफेला लावते, झाकण मारते. आपण कसं याच्यामध्ये गाजर पण थोडं टाकू शकता, तर चांगली होते आणखीन. झालेली आहे ही बघा, मस्त झाली आहे. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. कोबीची मंचुरियन भजी एकदम मस्त तयार झालेली आहे, रेडी आहे. आपण बनवा आणि मस्तपैकी खा.